व्ही जीवन अमृत आयुर्वेद OPDमध्ये मी विकास भागवत तुमचे सहर्ष स्वागत करतो। काही दिवसापूर्वी तुम्ही माझ्याकडून औषधं नेली होती, तर तुमचं नाव काय? ताराबाई आसाराम भोसले। अच्छा, तुम्हाला काय प्रॉब्लेम होता? माझे गुडघे दुखत होते, गुडघ्यात आग होत होती, पायाची आग व्हायची, हां नड्यातून चिकट थुका येत होता असा। हां हां त्या थुक्याला त्याला म्हणजे तुमच्या औषधामुळे म्हणजे मला एकदमच लय फरक पडला। अजून काय काय प्रॉब्लेम होते? म्हणजे गुडघे दुखत होते, अजून दुसरे काय प्रॉब्लेम होते? साखऱ्या होता, बीपी होती। हां हां हां, म्हणजे डायबिटीज होता तुम्हाला? हां, BP पण आहे? अच्छा, हां हां, आणि नरड्यात चिकट ठुंका पण यायचा? त्याच्या गोळ्या लगेच बंद झाल्या। त्या पण गोळ्या चालू होत्या तुम्हाला? म्हणजे डायबिटीज, BP आणि नरड्यातील ठुंक्याचे पण गोळ्या चालू होत्या? हां हां, तर आता समजा तुम्ही माझ्याकडून औषध नेत आहे, किती दिवस झालेत आता? आता मला तुमच्याकडून औषध नेलं जवळजवळ 1.5 महिना झाला। 1.5 महिना आला, पण तुम्ही औषध नेल्यानंतर तुम्हाला फरक किती दिवसात जाणवायला लागला? मला एका महिन्यात क्लिअरच झालं। म्हणजे 1 महिन्यामध्ये तुम्ही संपूर्णपणे क्लिअर झाला? हां। अच्छा, हां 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 हां, तर मग आता तुम्ही हे औषध घेऊन चाललात आता? दाखवा ते औषध मला कुठलं आहे? हे काय? हां हां, हे औषध आणि तुम्हाला अगोदर याच्याबरोबर पावडर आणि गोळ्या दिल्या होत्या, बरोबर आहे? हां, आता तुम्हाला पूर्णपणे 100% फरक पडलाय? हां। चालेल, तुमचं हार्दिक अभिनंदन। चांगल्या प्रकारचा तुम्हाला रिझल्ट मिळाला। तुम्ही हे औषध आता दररोजचे 3-4 थेंब जरी घेतले तरी तुम्ही पूर्णपणे एकदम तंदुरुस्त राहाल। तुमचा डायबिटीज, BP किंवा नरड्यामध्ये जो मला म्हणजे साखर ते डॉक्टरने लगेच वजनही कमी झालं। हां, वजन पण कमी झालं तुमचं? सगळं एकदम पद्धतशीर झालं। म्हणजे डॉक्टर मला म्हणले तुमचं एकदम इतकं क्लिअर कसं का झालं यावेळेस? हां हां, त्यांना काही औषधच नाव सांगितलं नाही। हां, म्हणजे डॉक्टर सुद्धा आश्चर्यचकित झाले की BP पण क्लिअर झालाय, डायबिटीज पण क्लिअर झालाय, गुडघे पण क्लिअर झाले, वजन पण कमी झालं, तर एवढं सगळं कसं घडलं? तर ह्या औषधाचा तो चमत्कार आहे। हां, तर तुम्ही आता हे औषध चालू ठेवा आणि तुम्ही पूर्णपणे ह्या औषधामुळे तंदुरुस्त राहाल। पुन्हा कसं आहे, मी हाय तोपर्यंत मी औषध तुमच्या बाटलीची दखल घेत नाही। हां हां, अभिनंदन अभिनंदन। हे खरोखर जगातलं 8वं आश्चर्य आहे। जे घेतात त्यांना याचा अनुभव येतो, जे विश्वास ठेवतात त्यांना खरोखर चमत्कारिक रिझल्ट याचा येतो। असे आपल्याकडे खूप रिझल्ट आहे, पण वेळ भेटत नाही व्हिडिओ बनवायला। आज चला आपल्याकडे थोडा वेळ होता, तुमचा रिझल्ट ऐकूनही मला आनंद वाटला, समाधान वाटलं की आपल्या औषधाचा खूप चांगला रिझल्ट आलेला आहे। 100% तुम्ही क्लिअर झालेला आहात। हे तुम्हाला तुमच्या डॉक्टरांनी सांगितलेलं आहे की तुम्ही 100% क्लिअर झाला। तुमचं डायबिटीज, BP वगैरे सगळं नॉर्मल आहे। माझ्या डोक्यात सुद्धा इतक्या मुंग गेला होता डॉक्टर, मला काय सांगा, या औषधामुळे मला लई फरक पडला। अच्छा, हां हां हां, चला तुम्ही म्हणजे मुंग्या, असा मागचा मेंदू दुखत होता। हां हां हां, त्याच्यामुळे मग मला याच्यामुळे लई फरक पडला। त्याच्यामुळे असं काय वाटतं आपल्याला ही बाटली 2 थेंब रोजचे चालू राहून। हो, नाही बरोबर आहे। हा पूर्णपणे फळाचा अर्क आहे, याच्यामध्ये केमिकल, स्टेरॉइड वगैरे असला कुठलाही प्रकार नाही, त्यामुळं याचे कुठलेही साईड इफेक्ट नाही आहेत। सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपण जसं कुठलीही फळं खातो किंवा काय खातो त्याप्रमाणे याचे रोजचे 3 ते 4 थेंब जरी तुम्ही घेतले तर तुम्ही पूर्णपणे तंदुरुस्त राहणार आहात। यामुळे तुम्हाला दुर्दैवाने कुठल्याही प्रकारचं दीर्घ असा आजार होणार नाही किंवा अपघातीपणे अचानकपणे जे काही घटना घडतात तशी घटना काही घडणार नाही आहे। त्यामुळे तुम्ही ही बॉटल चालू ठेवावी, म्हणजे तुम्हाला दवाखान्यातल्या कुठल्याही गोळ्या घेण्याची, ॲलोपॅथिक गोळ्या घेण्याची गरज लागणार नाही आणि त्यामुळे कुठले साईड इफेक्ट पण होणार नाही। आणि मी डॉक्टर विकास भागवत तुमचे एकदा पुनश्च हार्दिक अभिनंदन करतो आणि थांबतो, आणि तुम्ही इतर लोकांना याबद्दल सांगा, ही आशा व्यक्त करतो। मी भरपूर लोकांना सांगितलं, लोक म्हणजे तुमचा विश्वास, मला आपल्याला परवडा, मला विश्वासच आहे। हां, चालेल, धन्यवाद। माझा मुलगा सुद्धा म्हणला, बाई तुला कसं फरक वाटत? भाऊ मला फरक वाटत, मला त्या डॉक्टरचं औषध घ्यायचं। अच्छा, हां हां हां, मग ते मला घेऊ तुला फरक आहे, तू जीवाला नाही घेऊ। हां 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 हां, घरचा कोणाचा विरोध नाही। हां हां, मी म्हणत ते डॉक्टर काय असं बोलू गेलो नाही। हां हां हां, आणि ते म्हणजे ते गोरख मी भेटला आणि त्याला सांगितलं, पण आपल्या जीवाला फरक पडावा डॉक्टर। हां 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 हां, चालेल चालेल, धन्यवाद।